सम्मा सम्बुद्धो भगवा बुद्धं भगवन्तं अभिवादेमि स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि सुपटिपन्नो भगवतो सावक संघो संघं नमामि ओकास वन्दामि बन्ते द्वारतयेन मयं कतं सभं अपराधं कमतु मे भन्ते नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स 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 बुद्धं शरणं गच्छामि शरणेन सद्दिं पञ्चशीलं धम्मं साधुकं सुरक्षितं कृत्वा अपमादेन सम्पादेथा मन्ते साधु साधु साधु. आदरणीय भदंत विनय रक्षिता महाथेरो यांना परत याचना करतोय की त्यांनी या धम्मपीठावरती स्थानापन्न व्हावं. धम्मदेशनेला सुरुवात करण्यापूर्वी पूज्यपाद भदंत संघानंद महाथेरो यांना आपण याचना करतो आहे की त्यांनी 10 मिनिटामध्ये आपली धम्मदेशना संपवायची आहे. आपण सर्वांना पूज्य भदंत बोधिपालो महाथेरो बनतेजी, पूज्य भदंत धम्मसेवक महाथेरो बनतेजी आणि पूज्य भदंत विनय रक्षिता महाथेरोजी यांना ऐकायचं आहे. तर भंतेजींना आपण परत याचना करतो आहे की 10 मिनिटामध्ये त्यांनी कन्क्लूड करायचे आहे. ब्रह्मिंद देविंद नरिंद राजं बोधि सुबोधि करुणा गुणंगहं पय्यापदीपजलितो जलन्तं वन्दामि बुद्धं भवपारतिन्नं. तथागत सम्यक संबुद्ध बोधिसत्व बाबा साहब इस मंच पर बैठे हुए पूज्य भदंत और सामने बैठे हुए सभी पूजनीय भदंत जी, श्रद्धावान उपासक उपासिकाएं, आज इस पवित्र दीक्षा भूमि पर महाराष्ट्र प्रदेश भिक्षु संघ का अधिवेशन संपन्न हुआ है, संपन्न होने जा रहा है. ये धम्मदेशना होने के बाद हमें नागपुर में महाराष्ट्र में जो बाबा साहब के धम्म क्रांति की ये भूमि है, इस भूमि पर ये अधिवेशन हो ऐसा हमारा संकल्प था. और वो संकल्प नागपुर के, महाराष्ट्र के और आजू भारत के कुछ उपासकों ने हमें और भिक्षुओं ने बहुत मदद किया है ये अधिवेशन पूरा करने के लिए. और हमें खुशी है कि सभी लोगों का शुक्रिया अदा करने के लिए, आपके कुशल कर्मों का अनुमोदन करने के लिए मैं यहाँ पर खड़ा हूँ. तथागत ने
कहा है कि सभी किए हुए कुशल कर्मों का अनुमोदन करो, उनको आशीष दो, उनके पुण्य कर्म को याद करो। और पुण्य कर्मों को याद करते करते चाहे भूमि के हो, चाहे पूरब पश्चिम दक्षिण उत्तर दसों दिशाओं के प्राणी हो, चाहे आकाश या भूमि पर रहने वाले सभी प्राणी हो, जब भी कोई मनुष्य जीवन में आकर कुशल कर्म करता है, पुनीत कर्म करता है, तो उस पुण्य का, उस कुशल कर्म का अनुमोदन होता है। और अनुमोदन इसीलिए होता है कि जो बुद्ध शासन को चलाता है, बुद्ध शासन जो चित्त चैतसिक रूप और निर्वाण से भरा हुआ है, जो बुद्ध शासन दुख समुदाय, दुख निरोध गामिनी पटिपदा मार्ग से भरा हुआ है, दसों पुण्य पारामिताओं से भरा हुआ है, जो आर्य अष्टांगिक मार्ग से भरा हुआ है। सम्मा दिट्ठि, सम्मा संकप्पो, सम्मा वाचा, सम्मा कम्मंतो, सम्मा आजीवो, सम्मा वायामो, सम्मा सति, सम्मा समाधि। यानी सादी भाषा में चित्त चैतसिक रूप और निर्वाण, इन चार बातों को लेकर जो बुद्ध शासन चलाता है या बुद्ध शासन अमरत्व प्राप्त करता है, ये बुद्ध शासन के लिए जिन्होंने कुशल कर्म किया है, मैं उनका अनुमोदन करता हूँ, शुक्रिया अदा करता हूँ। Homage to Buddha, the Enlightened One. Gratitude to the Sangha for preserving and propagating the Dhamma. Gratefulness to Bodhisattva Baba Sahib Ambedkar for initiating us into this Saddhamma and giving us one of the best constitution. Most venerable monks, meritorious upasaks, upasikas, brothers and sisters in the Dhamma. As you all know that for last 2 days, that is 13th and 14th May, we had a Maharashtra state level Bhikkhu conference. And this was a need of the hour to discipline certain things. As you know, in the society, the problem is always with the discipline, with the Vinaya, with the Sila. Not only for monks, even for the lay people, it equally applies. Of course, the number of precepts followed by the lay people is just 5 and 8, whereas the monks, Samneras 10 and the Bhikkhus 227. So ultimately, the teachings of Buddha is based on morality. That is called Sila or precepts. And these precepts are, again, they are not commandments. Precepts are not commandments, where you say that you have to do this, if not the God will come and punish you, or the devil will come and do this, or there is nothing like a policeman's job who will be just standing behind you and forcing you to follow the rules and regulations. In Buddhism, therefore, there are no commandments, there are only precepts. And what are precepts? Precepts are nothing but self-imposed discipline by the self to the self. And therefore, these precepts or the Vinaya, an individual should understand, he should appreciate and put it into practice. If he does not understand, or if he understands but he does not appreciate, or if he appreciates but he does not put into the practice, then there won't be any result. And Buddha himself has rightly stressed, saying that Silena Sugatim Yanti, Silena Bhoga Sampada, Silena Nibbutim Yanti, Tasma Silam Visode. Buddha says that it is through morality, through precepts, that you attained progress. It is through morality that you attain prosperity. And it is again through morality that you attain the ultimate bliss called Nibbana. So therefore, purify your Sila. So his stress is always on the Sila. So therefore, we monks discussed on this aspect of Vinaya, Sila, how it can be implemented, how it can be
as I said, it cannot be forced, but how we can inspire the monks and educate the monks so that they become aware of these precepts and they follow it. And because you are all lay people, so my preaching will be stressing on the 5 precepts what the lay people follow. And even in lay people, if you talk normally, most of them would admit, they will say, no, Banteji, nowadays following these 5 precepts is very difficult. Nowadays it is not possible. Why? Because nowadays in society we have to live, so we had to sometimes speak lies. When there are parties, we have to drink, and all kinds of justification is given. And once you start justifying wrong things, then there is no way of improving on it. So what we need is not the justification of the weaknesses, but the rectification of the weaknesses. Instead of justifying, we should rectify it. But most of the time we see people just justify, they don't want to rectify. I would just like to share an experience. It is about 15 years ago when I was in Bangalore. And there was a vihara, so every Sunday we used to have this program. We would have giving the administrating the Trisarana and Panchashila, then have a chanting, then meditation, then discourse, and then a question and answer session. So it would start around 9:30, and we would end it by 10:45, because 11 o'clock is our meals time. So like this, it has so happened on one Sunday that when all the program is over, it was almost 10:45, and when everyone went away, and when I was about to take my meals, I was going towards my dining hall. One of the person came there and said, Banteji, give me 2 minutes, I want to discuss something. Then I told him, well, gentlemen, after the discourse, we have this question and answer session. That was a time that you should have asked it. Now why you are asking this question? It is now time for me for the meal. We'll discuss some other time. He said, no, please give me 2 minutes. This is something personal. I could not ask in front of everybody. So therefore, please give me 2 minutes. It is my personal question. Then I said, okay, let us finish it off as early as possible. So I asked him, what is your problem? Then he said, well, Bhanteji, as you know that every time we come to the vihara, you monks give us the 3 refuge and the 5 precepts, Trisarana and Panchashila. So he said, Bhanteji, is it not possible just to give Trisarana without giving Panchashila? Then I was very much shocked. I said, why, gentlemen, what's the problem? Why you want only Trisarana and not the Panchashila? Then he started saying, well, Bhanteji, don't take me in a wrong way. Actual thing is, see, we are lay people, we are worldly people. And we have some or other kind of weaknesses in us. So out of these 5 precepts, some or other weaknesses are always there as a lay person. And once in a week we come to the vihara. And when you monks repeat this Panchashila, the 5 precepts, it reminds us of our weaknesses. And we feel as if someone is pinching us. And it creates a kind of guilt consciousness in us. And therefore, you see, most of them don't come to the vihara. Then I was very much shocked. I said, what, gentlemen? Because it is a city, Bangalore, an educated person, and coming and telling me that most of them don't come to the vihara because you give Panchashila, and this giving Panchashila reminds them of their weaknesses, and it creates guilt in them, and therefore they feel uncomfortable, and therefore they are not coming to the vihara. So this was very shocking for me. I said, could you please further explain what the real problem is? Then he said, well, Bhante, I am talking this of the fact. Most of them may not speak to you openly, but I want to openly tell the truth. You see, these very people who don't come to the vihara, as I told you, but if you go to the other temples outside, you find these very people standing in long queues, pushing each other and trying to have a vision of the
temple or the pujari there. Do you know why? And I innocently said, yes, please tell me why. And then he said, well, Bhanteji, because there in the temple, that pujari never tells us that you don't kill, you don't steal, you don't conduct sexual misconduct, you don't speak false, you don't take intoxicants. He does not tell us anything of these things. He does not give us these 5 precepts. Instead, he tells us, you do any damn wrong thing and you come here, I will purify you. I will clear you all the deeds that you have done, and you are free from the, what you call, guilt or the evils that you have done. And therefore, you see, so many people are in a queue in these temples, trying to take a glimpse of the God there, trying to take the glimpse of the priest there. There you see, it is a heavy rush. And in the viharas, you don't find even hardly 20-25 people. Have you ever thought why it is? And I am trying to explain this is the reason. Because most of the we lay people have some or other weaknesses. And once in a week we come to the vihara and you give us 5 precepts. So directly or indirectly it reminds us of our weaknesses. And that in turn creates guilt in us. And we become uncomfortable, and therefore most of them don't come to the vihara. Whereas when we go to the temple, the pujari never reminds us of these 5 precepts. On the other hand, he says, even if you have broken the 5 precepts, you come here, I will perform a special puja, or you go into some holy river, take a dip, and all your evils will be washed away. Therefore, there is so much heavy rush in the temples. And I was really in a way shocked, and also I realized what really the psychology of a common person or a common man is. Then I told this gentleman, look gentleman, you are telling that people go to the temples because there the priest does not remind us of the 5 precepts, he does not guide us or instruct us on these 5 precepts. On the other hand, he tells, you break the 5 precepts and come here and I will purify you. So do you really think that a person can break the 5 precepts and just he goes there to the temple and performs a special puja or goes and takes a dip in the holy river? Do you think all his evils will be washed away? Because you are an educated person, please try to answer me sincerely. Do you think really that way the evils will be washed away? And if that is the way the evils get washed away, then what for are these police stations? What are for these courts? Why these judges to give judgment? Then anytime if a person breaks the precepts and the policemen catch them and take to the court, then the judge should say, well, what this person has done, what's the crime? And they may say, okay, he has done a murder or he has raped someone. Then the judge should say, okay, is it so? Now take this person to the temple, perform a special puja and leave him, because that has cleared all the guilt, removed all the evil that he has done. Or take him to the holy river, give him a dip and leave him. Because in that way, if he becomes purified, all his evils get washed away, then why do you require this police station, these jails and these courts and these judgments? And then that Upasaka, he kept quiet. Then I tried to tell him, see Upasaka, it is this kind of attitude that has really spoiling the society. If a person who is so educated, born and brought up in a city, if he is also trying to find some kind of shortcut, whereby he need not follow the 5 precepts, and by somehow he can be removed or purified of his evils just by performing some kind of puja and taking a dip in a holy river, if that is the way even you think it can happen, then what to say about the uneducated people who are living in the villages? What kind of example are you setting them? In what way you are inspiring them to follow the precepts? And therefore I told him, in India that is the major problem. We see in India, most of the crimes are being committed by the most educated people. An uneducated person may commit small crimes, but an educated person, he commits major crimes. And therefore,
Dr. Babasaheb Ambedkar has rightly said that an educated man without character is much more dangerous than a wild beast. And that we are seeing today in the society. So if educated man does not appreciate the precepts and he wants to justify for breaking the precepts, and if he's trying to find some kind of shortcuts by which all this evil karmas can be washed away by some special puja or taking dip in the river, then how a society can be, improved in its character, in its behavior? Then every evil person, if he starts thinking that just by taking a dip in the river or performing special puja, all my evils will be washed away, then definitely he will commit all kinds of evil throughout the year. And just once in a year, he will go and perform some special puja, donate a huge amount to the temple, or go and take dip in a holy river. And then he comes out fresh. Fresh in what sense? Fresh to commit again a crime. He will commit crime more freshly, more confidently, because he knows, again I can take a dip in the river, I can perform a special puja and wash away my evils. And this is the attitude that is not removing crime in our country. Because everyone is thinking, yes, we can commit any crime and perform some special puja, take a holy dip, and all our evils are washed away. If people start thinking in this way, then who will try to follow the precepts? Who will try to practice morality? What way a person will be encouraged or be inspired to practice these 5 precepts? So this Indian psychology of looking some shortcuts, every Indian believes in the law of karma. He says, as you perform, equally you have to pay the price. So the karma and vipaka, this principle, all Indians accept. But on the other hand, the clever people have found a way that yes, you perform bad karma and there will be bad effect, but we have a special and a way to solve your problem. What is that? If you come to our temple, we'll perform some special puja, we'll make you take a dip in a holy river, and all your evils will be washed away. Your evil karma will be washed away. If evil karmas are washed away so simply, in such a shortcut way, then where is the need to follow or fear the bad karma? So just think on this. This is what is happening in India. In India, we do believe in karma and karma vipaka, the result of the karma. But at the same time, we are very clever to find a way that we'll perform a bad karma and do a special puja, take a dip in a holy river, and we'll be purified of our bad karma. And this is the way of thinking that is not decreasing the rate of crime. The rate of crime every day it is increasing. Because everyone has found a shortcut way that do whatever you want evil and take a dip in the river, perform a special puja and get rid of your evil karma. But that is not the way. That may look very pleasing to your ears, that yes, we have found a shortcut way to get rid of our bad karma, but in reality, that is not the way. You cannot get rid of your karma by just taking a dip in the river or performing special puja. You can get rid of our karma by making a correction on that particular evil act. So therefore, I would today request the laity to understand, appreciate the law of karma, and understand that karma cannot be resolved just by taking a dip in the river or performing special puja, but by making correction that next time I'll do my best to see that I don't perform this bad karma. Thus way you can improve yourself. And if as a lay person, if you are not following 5 precepts, you're not setting that example in front of your children, then how do you expect the monks will be a very moral monk? Because these monks are not falling up from somewhere sky. They are not coming from some other planet. They are coming from your own society. They are born to you, in your homes. And from childhood, if you're seeing that there is no respect for 5 precepts, no sincere effort to practice 5 precepts, and such a child will come into the monkhood, becomes a Samanera, how he will practice 10 precepts when he had never had exposure of practicing 5 precepts at home?
So at home you don't give an environment, you don't inspire him, you yourself don't follow the 5 precepts, then how can you expect that person can directly come and become a samanera or a monk, and then he can become a very idle monk? And we also see there is a very lean attitude that when they come to the vihara and we say, oh, this, your child is very good in behavior, he is very intelligent, come, give this child to the Sangha, we will train him. And what the parents say? No, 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 Banteji, please don't take this child, because he'll be the person who will take care of us in our old age. But this another child, he is a very naughty person. We are very fed up of this naughty boy. Please take this boy and ordain him. That when a person, a child who is good for nothing or who is very naughty, who is creating problem at home, you want to donate that kind of child to the vihara. And then expect that we'll get a very good monk to teach us, to preach us. And who is a very good child, very intelligent, very good behavior, that you don't want to donate to the Sangha. You want to keep him at home so that he can take care of you in your old age. See how selfish we are. So this kind of attitude is not going to solve the problem. You yourself should practice the 5 precepts regularly as far as possible. Then practice the Uposatha Sila 4 times in a month. That is on the full moon day. Then the new moon day. Then the, what you call the 8th day. This is called Amavasya, Ashtami and Purnima. If the child gets exposure of this 5 precepts on a regular basis and the 8 precepts, that is 4 times in a month, if he gets this kind of exposure, and such a child, if he comes and becomes a samanera or a monk, just imagine how wonderful that monk or samanera will be. So therefore my request is, please be conscious of these precepts. Create that environment at home first, so that your child is exposed to that, and so that that child, when he comes into the Sangha, he will be shining like a full moon. And then he will be teaching you good Dhamma. He will be inspiring you to walk on the path of Dhamma. If such monks who have no exposure even as a lay person, who have never practiced 5 precepts, 8 precepts as a lay person, and if they come directly and become monks, really there will be a problem to the Sangha as well as to the lay society. Then don't come and complain that what is this, nowadays monks don't follow this, they don't know what is right behavior. If they do like this, what we lay people can do. That looks a very genuine complaint, but you have to go to the root of the problem. And the root of the problem lies at the lay person's home, where this child is born, what kind of exposure he has got. So other monks are there to talk, I won't take much of the time. Only finally to conclude, I would like to say that morality is a must. If not, person catches rust and society goes to dust. So do not let your emotions to burst and make you the worst, but be someone whom people can trust. And this trust comes from the morality, the 5 precepts. So I hope all of you who have come here will understand, appreciate the 5 precepts and put it into practice for your own good, for your own benefit, and for the good of benefit of all others around you. With that I conclude. May you all be well and happy. अपेक्षा करतोय भिक्खू संघ आयडियल व्हावं, तर भिक्खू संघाला आम्ही असेच मुलं देतोय जे बॅड कॅरेक्टर्स आहेत, किंवा अशाच मुलांना बनतेजी हा बदमाश काय करतोय तर यांना घेऊन जा. चांगल्या मुलांना देत नाही आपण. चांगले मुलं जर दिलेत तर स्वाभाविक आहे चांगल्या लोकांचे संघ तयार होणार आणि त्याला आणखी परत चांगलं करता येईल, की ज्याला आपण आयडियल म्हणू शकतोय सोसायटी करता, समाजाकरता. तर असं संघ जर आयडियल संघ सोसायटी पुढे आला तर म्हटलं जातं आहे की आयडियल व्यक्तीचं कुठलाही व्यक्ती त्याचं अनुकरण करतं. जो व्यक्ती आयडियल असतं त्याचं अनुकरण करतं. जर संघ हा आयडियल असेल तर संघाचे तुम्ही अनुकरण करणार, आणि संघाचं जर अनुकरण केलात तर नक्की तुम्ही तुमच्या जे जीवनामध्ये दुःख उत्पन्न होतात त्यापासून आपण अलिप्त राहू शकतो. या अर्थातून
ही धम्मदेशना होती. परत आपण भदंत बोधिपालो महाथेरो यांना आपण सर्वांच्या वतीने याचना करूया की त्यांनी आपण सर्वांना धम्मदेशना देऊन बनते से जो अनुरोध है कि वह हम सबको धम्मदेशना देकर उपकृत करे. तथागत सम्यक संबुद्ध, तथागत का सद्धम्म, तथागत का सदा पावन पवित्र पूजनीय भिक्षु संघ, इस दीक्षा भूमि पर 2 दिवसीय भिक्षु संघ का अधिवेशन आयोजित किया गया है. उस माध्यम से यहाँ पर धम्मदेशना, पूजा पाठ, वंदना, प्रश्न उत्तर, इस बात का सिलसिला चालू है. भारतीय भिक्षु संघ की एकता बनाए रखने के लिए, भारतीय भिक्षु संघ की भाईचारा बनाए रखने के लिए भिक्षु संघ में धम्म विनय का पालन करने के लिए और भिक्षु संघ की समाज में गरिमा बढ़ाने के लिए यहाँ पर 2 दिवसीय अधिवेशन संपन्न होने जा रहा है, हो रहा है. तो इस अवसर पर हम सभी त्रिरत्न को मानने वाले डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर को उनके पुण्य पारमिताओं का स्मरण करते हुए भगवान बुद्ध का धम्म बाबा साहब ने बड़ी श्रद्धा से, बड़ी सोच से, बड़ी विद्वत्ता से अपनाकर हमको प्रदान किया है. इसलिए हम बाबा साहब के बहुत ऋणी है. तो बाबा साहब ने हम पर जो कुछ उपकार किए हैं वो अनन्य असाधारण ऐसे उपकार है. हमारे माता पिता हमको जन्म देते हैं, लेकिन हमारे जीवन का उद्धार डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर ने किया है. अगर डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर न होते तो शायद आज ये दीक्षा भूमि भी यहाँ पर नहीं होती और हम सब लोग एक दूसरे के साथ मिलजुल कर ये धम्म चर्चा, ये संगोष्ठी भी नहीं कर पाते. तो ये बहुत बड़ी उपकार डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर के हैं. हम त्रिरत्न की ओर आते हुए भगवान बुद्ध को वंदन करते हैं और इस दुनिया के मनुष्य इतिहास में सबसे बड़े, सबसे महान क्रांतिकारी तथागत सम्यक संबुद्ध है. ये महान क्रांति मनुष्य के इतिहास में, मनुष्य भूमि में तथागत बुद्ध ने की है. इसलिए तथागत बुद्ध को मनुष्य और देवताओं के शास्ता मानते हैं. तो भगवान बुद्ध ने ये कौन सी बड़ी क्रांति की है जो भगवान बुद्ध के पहले न किसी ने की, न कोई करेगा, न किसी ने उसके बारे में कभी बताया, न कभी सोचा.
भगवान बुद्ध को समझते हुए हम ये कह सकते हैं कि भगवान बुद्ध ने सामाजिक क्रांति जो कभी किसी ने नहीं की, जो किसी धर्म ने उस पर कोई प्रकाश डाला, ना ये समाज का जो दुख है, जो समाज की उलझन है, उसको कभी समझा नहीं, जाना नहीं और उस पर कोई वो निरासन करने का कोई प्रयास भी नहीं किया है। तो भगवान बुद्ध ने मनुष्य के जीवन का दुख का कारण उसको जाना। दुख क्या है, दुख का कारण क्या है, दुख का निवारण क्या है और दुख से निवारण पाने के लिए मार्ग क्या है, जिसे हम 4 आर्य सत्य कहते हैं। दुख आर्य सत्य, दुख समुदय आर्य सत्य, दुख निरोध आर्य सत्य, दुख निरोध गामिनी प्रतिपदा आर्य सत्य। ये बातों बताकर जीवन का दुख कैसा उत्पन्न होता है, कैसा नष्ट होता है, ये भगवान बुद्ध ने बहुत आसान तरीके से सभी मानव समाज को बताया है। ये मानव समाज कौन से धर्म का है, कौन से देश का है, कौन से भाषा का है, कौन से परंपरा का है, उसमें कोई फर्क नहीं पड़ता। लेकिन जो मनुष्य के भूमि में जिन्होंने जन्म लिया है, तो सभी जीवन का दुख को जानते हैं, दुख को भोगते हैं। इस दुख को पार करने के लिए भगवान बुद्ध ने आध्यात्मिक क्रांति की है, सामाजिक क्रांति की है और आध्यात्मिक क्रांति भी की है। तो सामाजिक क्रांति हम ये कह सकते हैं कि अलग अलग जितने भी देश है, अपने अपने देश में अलग अलग प्रथाएं हैं। कोई वर्ण व्यवस्था से बटा हुआ है, कोई ब्लैक एंड वाइट कलर की वजह से बटा हुआ है, कोई अमीर गरीब इस क्लास से बटा हुआ है। कहने का मतलब मनुष्य मनुष्य में भाईचारा नहीं है, एकता नहीं है, समता नहीं है, समानता नहीं है। एक दूसरे को नीचे ऊपर देखते हैं, हम सबसे श्रेष्ठ खुद को मानते हैं और दूसरों को नीचा दिखाते हैं। इस भारतीय समाज में जो समाज है, मनुष्य समाज है, वो भगवान बुद्ध के समय में भी 4 वर्णों में बटा हुआ था, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य और शूद्र। तो भगवान बुद्ध ने ये जाना, ये समझा कि क्या ये मनुष्य के जीवन के लिए ये 4 वर्ण अनिवार्य है जीवन जीने के लिए, सुखी होने के लिए, दुख से छुटकारा पाने के लिए? ये बिल्कुल अनिवार्य नहीं है। इसलिए भगवान ने पहला प्रहार ये जातिवाद पर किया, वर्णवाद पर किया। और भगवान ने ये कहा कि सभी मनुष्य भूमि में जन्म लिया है तो सभी समान है, क्योंकि मनुष्य की एक ही जाति है, सभी समान है। मनुष्य जाति का उद्देश्य है जीवन के दुख से छुटकारा पाना। हम एक दूसरे को अलग अलग वर्गों में बांट देते हैं, एक दूसरे के बीच में जातिवाद की, वर्णवाद की, धर्म की दीवारें खड़ी कर देते हैं। तो ये एक दूसरे से अलग हो जाते हैं, एक दूसरे की दुश्मनी पैदा कर लेते हैं, एक दूसरे का द्वेष करने लगते हैं कि हम श्रेष्ठ तुम कनिष्ठ,
ऐसी बातें आगे आती है और ये बहुत बड़ा समाज के उन्नति के लिए अवरोध पैदा होता है। इसलिए भगवान ने कहा कि आप लोग जन्म से समान है, मनुष्य जाति में आपने जन्म लिया है, आपका अलग कोई ऐसा स्पेशल वर्ग नहीं हो सकता है, सिर्फ मनुष्य ही एक वर्ग है। इसलिए भगवान बुद्ध ने जो वर्णवाद है, जाति भेद है, उसको ख़त्म किया। अपने भिक्षु संघ में उस समय के जो चतुर वर्ण थे, सभी वर्णों के लोगों को भिक्षु संघ में समता का दर्जा दिया। समानता, एक बंधुत्व, भाईचारा, एक दूसरे के प्रति आदर, ये सिखाने के लिए और अच्छा जीवन जीने के लिए, मनुष्य के जीवन का दुख हल्का करने के लिए भगवान बुद्ध ने भिक्षु संघ में सभी जाति के, सभी वर्ण के, सभी संस्कृति के लोगों को अपने भिक्षु संघ में जगह दी। इतना ही नहीं, स्त्री और पुरुष का जो भेद उस समय में भी अलग अलग धर्म पालन करते थे, तो वो भेद को भी उन्होंने मिटा दिया। भिक्षुनी संघ को भी अपने भिक्षुनी संघ स्थापित कर उनको भी धम्म का अध्ययन पालन करने के लिए उनको भी एक मौका दिया गया है। इसलिए समाज में समता प्रस्थापित करने का न पहले कभी किसी ने सोचा, न कभी ने किसी ऊपर कोई ध्यान दिया। समाज के जो ज्वलंत प्रश्न है, जो समाज में एक दुश्मनी पैदा करता है, असमानता पैदा करता है, उच्च नीचता पैदा करता है, ऐसे प्रश्नों को भगवान बुद्ध ने सामाजिक तौर पर उसको ख़त्म किया। ये भगवान बुद्ध की सबसे बड़ी सामाजिक क्रांति इस मनुष्य जाति में भगवान बुद्ध ने की है। इसके अलावा भी जो लोग बहुत खुद को ज्ञानी मानते थे, पंडित मानते थे, बहुत पहुँचे हुए आध्यात्मिक क्षेत्र में खुद को बहुत बड़ा दिखाते थे, लेकिन फिर भी साधना करते हुए, अन्य समाधि का प्राप्ति करते हुए उनकी जो उपलब्धि थी वो लोकीय से लेकर लोकुत्तरा तक जाने की जो प्राप्ति थी, जो मार्ग था, वो परिशुद्ध नहीं था। ज़्यादा से ज़्यादा ये लोग स्वर्ग नरक तक जाते थे। ध्यान की बल से, समाधि की बल से वो उस स्तर पर वो जाते थे और उसी को अंतिम ध्येय, अंतिम उद्देश्य मानकर वहाँ पर ही स्थिर हो जाते थे। इस वजह से उनके समाधि के अंदर उपादान पैदा हो जाता था, स्वर्ग का या अन्य किसी स्वर्गीय अलग अलग अवस्थाएं जो बताई जाती है साधना के अंदर, उसकी प्राप्ति से वो वहाँ पर ही उपादान करते हुए वहाँ पर ही वो स्टक हो जाते थे। तो ये बहुत बड़ा अवरोध भगवान बुद्ध ने जाना और भगवान बुद्ध ने स्वर्ग नरक ये सब बातों को तो उस पर प्रकाश डाला ही है, लेकिन फिर भी भगवान बुद्ध ने ये अंतिम लक्ष्य है, अंतिम ध्येय है, ये नहीं कहा है। भगवान बुद्ध ने उसके ऊपर जाकर निर्वाण की बात की है, दुख मुक्ति की बात की है, भवचक्र मुक्ति की बात की है। तो ये अंतिम ध्येय, अंतिम लक्ष्य भगवान बुद्ध ने मनुष्य और देवताओं को, सभी साधकों को बताया है। तो भगवान बुद्ध ने लौकिक अवस्था से लेकर लोकुत्तरा अवस्था तक जाने का मार्ग खोजा है। जो गृहस्थी लोग हैं उनके लिए लौकिक अवस्था का सुख क्या है,
किस तरह से वो अपने जीवन में सुख प्राप्त कर सकते हैं। पंचशील का पालन करते हुए, अष्टशील का पालन करते हुए, दान धर्म देते हुए, समाधि का अभ्यास करते हुए, शुद्ध आचरण वो जीकर जीवन का हर सुख प्राप्त करते थे। ये लौकिक अवस्था की एक साधना, लौकिक अवस्था का ये धम्म, लौकिक अवस्था की देशना गृहस्थियों को लेकर भगवान बुद्ध ने देकर उन पर भी बहुत बड़ा उपकार किया है। भगवान ने ये नहीं कहा कि आप सभी लोगों ने प्रवजित होकर, श्रमण बनकर भिक्षुओं का मार्ग जीना चाहिए। अगर आप चाहते हैं गृहस्थी बनकर भी आप जीवन का सुख प्राप्त कर सकते हैं। सभी आपकी मनोकामनाएं आपके धम्म आचरण से, शिलाचरण से परिपूर्ण हो सकती है। आप शुद्ध जीवन जी सकते हैं, सत्य का मार्ग खोज सकते हैं और जीवन का सुख आप हर तरह से पा सकते हैं। इसलिए भगवान ने गृहस्थियों को लिए एक लौकिक धर्म की शिक्षा देकर, जिसमें शील, समाधि, प्रज्ञा, उसका उपदेश देकर इन लोगों को पर भी बहुत बड़ा उपकार किया है भगवान ने। रही बात आध्यात्मिकता की, तो जो आदमी इस संसार से, भवचक्र के संसार से मुक्त होना चाहता है, दुख से मुक्त होना चाहता है, परिशुद्ध होना चाहता है, निर्वाण प्राप्त करना चाहता है, परिनिर्वाण को प्राप्त करने की इच्छा रखता है, तो इसके लिए भगवान बुद्ध ने श्रमण धर्म का उपदेश दिया है। और जो भिक्षु लोग भगवान के धर्म में आते हैं, सब दुख निसरणं निब्बानं सच्ची करणथाय, सभी दुखों का निस्सरण करने के लिए, सभी विकार क्लेश का खत्म करने के लिए, निर्वाण प्राप्ति के लिए उन्होंने भिक्षु संघ का मार्ग बताया है, भिक्षु संघ को उपदेश दिया है और उनको ये धम्म विनय का शिक्षा देकर, पाति मोक्ष का उपदेश देकर भिक्षु संघ स्थापित करते हुए उनके जीवन का लक्ष्य निर्वाण प्राप्ति, सभी दुखों से मुक्ति, ये लक्ष्य उन्होंने रखकर इसमें भी बहुत बड़ी क्रांति की है। भगवान बुद्ध ने अपने भवचक्र जीवन जीते हुए उन्होंने जो कुछ अपनी पारमिताएं की और उसका फलस्वरूप उन्होंने सम्यक संबोधि ज्ञान प्राप्त किया। ऐसा सम्यक संबोधि ज्ञान प्राप्त करने के बाद उन्होंने भिक्षु संघ को सबसे श्रेष्ठ मार्ग का उपदेश दिया। अज्ञान में फंसकर उनके जीवन का मार्ग, उन्नति का मार्ग, ये उपादान से बंद हुआ था। भगवान ने इस बात पर प्रकाश डालते हुए, बताते हुए बताया, न तो आत्मा है, न उसका साथी परमात्मा है, न ईश्वर है, न उसका साथी परमेश्वर है। इस बात को भगवान बुद्ध ने नहीं माना। ये बहुत अज्ञान है, ये बहुत मनुष्य के सुखी जीवन के लिए हानिकारक है, ऐसा भगवान बुद्ध ने बताकर अपने शिक्षा में, अपने धर्म में उसको स्थान नहीं दिया। तो इसलिए भगवान बुद्ध के जैसे महाक्रांतिकारी न कभी हुए हैं, न कभी कोई होगा। ये मनुष्य जाति के लिए बहुत बड़ा सबसे वरदान है और सभी लोग अपने दुख के जीवन का छुटकारा पाकर निर्वाण प्राप्ति कर सकते हैं, अर्हत पद प्राप्त कर सकते हैं और जीवन का सभी दुखों से मुक्त हो सकते हैं। मैं सभी के लिए मंगल कामना करता हूँ और सभी के लिए शुभ कामना करता हूँ कि सभी मनुष्य, जो मनुष्य के जीवन में है, अपने जीवन का लक्ष्य निर्वाण प्राप्ति
अर्हत प्राप्ति और दुख मुक्ति का स्तर उन्हें प्राप्त हो। यही मंगल कामना करते हुए मैं अपने शब्द को विराम देता हूँ। आपने बहुत बड़े ध्यान से सुना, चिंतन मनन कीजिए। अच्छा लगा तो हमेशा याद रखिए भगवान बुद्ध की क्रांति मनुष्य जीवन के लिए कितनी अवश्य है। भवतु सब मंगलं रक्षन्तु सब देवता सब बुद्धानुभावेन सदा सोति भवन्तु ते। भवतु सब मंगलं रक्षन्तु सब देवता सब धम्मानुभावेन सदा सोति भवन्तु ते। भवतु सब मंगलं रक्षन्तु सब देवता सब संघानुभावेन सदा सोति भवन्तु ते। महान कारुणिक भगवान बुद्ध, धम्म, पूजनीय भिक्षू संघ ह्या तीन रत्नांना पहिला प्रथम पंचांग प्रणाम। बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर धम्मदेशना श्रवण करत असलेले सर्व धम्म उपासक उपासिका बालक तथा बालिकांनो, प्रत्येक माणसाची धडपड धन जमा करण्यासाठी आहे आणि धन जमा करण्यासाठी तो वाटेल तसा प्रयत्न करतात, कुशल अकुशल। पण जे धन जमा करण्यासाठी मनुष्य प्रयत्न करतो त्याला भगवंतानी सर्वश्रेष्ठ धन म्हटलेलं नाही, की ज्याला आपण धन म्हणतो। पैसा, चांदी, सोनं, शेती, बाडी, गाड्या, घोड्या, महाल, माड्या किंवा संतती, याला आपण धन समजतो। याला बुद्धांनी धन म्हटलेलं नाही। हे सर्वश्रेष्ठ धन नाही, याच्यापेक्षा सर्वच तऱ्हेचं सुख, लौकिक, लोकोत्तर आणि सर्वश्रेष्ठ निर्वाणाचं सुख मिळण्यासाठी भगवान बुद्धांनी या धनापेक्षा वेगळं धन सांगितले। ते कोणते धन आहेत? ते 7 धन सांगितले। 7. पहिलं धन आहे श्रद्धा। श्रद्धा एक धन आहे, धन। दुसरं धन आहे शील। शील म्हणजे सदाचार। तिसरं धन आहे लज्जा। लज्जा म्हणजे लाज। चौथं धन आहे पाप विरुता। पाप म्हणजे वाईट काम, अकुशल कर्म। त्यानंतर धन आहे स्तुत्य। स्तुत्य म्हणजे आपण सद्धम्माचं श्रवण करणं आणि श्रवण केलेल्या सद्धम्माची स्मृती जागृत करणं, आठवण करणं। 6वं धन आहे त्याग आणि 7वं धन आहे प्रज्ञा। अशा प्रकारचे 7 धन भगवान बुद्धांनी सांगितले की हे सर्वश्रेष्ठ धन आहे। हे 7 धन ज्याच्याकडे आहे त्याच्यासारखा सुखी माणूस जगात कोणीच नाही। हे लोकी नाही, न परलोकी नाही, न कुठेही नाही। मग आपल्याला सुख पाहिजे असेल तर आपण हे धन आपण संपादन करण्याचा प्रयत्न केला पाहिजे। पहिलं धन कोणतं आहे? श्रद्धा। श्रद्धेला भगवंतांनी धनही म्हटलेलं आहे, श्रद्धेला भगवंतांनी बलय म्हटलेलं आहे, बलय म्हटलेलं आहे। आणि श्रद्धा एक इंद्रिय सुद्धा आहे। इतकं माणसाच्या जीवनात श्रद्धेला महत्त्व आहे। श्रद्धा हे बल आहे, श्रद्धा हे इंद्रिय आहे, श्रद्धा हे धन आहे। आणि म्हणून प्रत्येक माणसामध्ये हे श्रद्धा रूपी बल, श्रद्धा रूपी इंद्रिय, श्रद्धा रूपी धन असणं अत्यंत आवश्यक आहे। आता तुम्ही म्हणाल या श्रद्धेला बल कसा, श्रद्धेला बल का म्हणतात? बल म्हणजे ताकद आहे की नाही? जसं या ठिकाणी एखाद्या माणसामध्ये कायिक बल नाही, त्याच्या शरीरामध्ये बल नाही, अशक्त झालेलं आहे, खूप म्हातारा इथं, आणि तो काही धम्मदेशना ऐकण्यासाठी बसत नाही। कंबर दुखली म्हणते, पाय दुखायला म्हणते, झोप यायली म्हणते, ऐक ना। पण जो धडधाकट आहे, बलवान आहे,
भौतिक शक्ती त्याच्यामध्ये पुष्कळ आहे, पण त्याच्यामध्ये श्रद्धा नाही. आणि त्याच्यामध्ये श्रद्धा नसेल तर किती तो भौतिकदृष्ट्या बलवान असला तो धम्मदेशना ऐकण्यासाठी बसत नाही, का तो दुर्बल आहे ना. आणि म्हणून श्रद्धेला बल म्हटलं आहे, बल. आता तुम्हाला धम्मदेशना ऐकायची आहे तर तुमच्यामध्ये बल पाहिजेत, श्रद्धारूपी बल तुमच्यामध्ये पाहिजेत. आता ही श्रद्धा आपण म्हणतो, पण ही श्रद्धा कोणाप्रती असली पाहिजे. कालच्या धम्मदेशने मी सांगितलेलं आहे, भगवान बुद्ध म्हणतात की ज्याच्यावर श्रद्धा माणसाने ठेवावी किंवा ज्याला शरण जावं, असे जगामध्ये 3च श्रद्धास्थानं आणि शरणस्थानं आहेत. हे भगवान बुद्धांनी स्वतः सांगितलं आहे. ते म्हणजे बुद्ध, धम्म आणि संघ. हे 3च माणसाचे श्रद्धास्थानं आहेत, हे 3च माणसाचे शरणस्थानं आहेत, हे 3च माणसाची पूजास्थानं आहेत. जेव्हा सिद्धार्थ गौतम त्या पिंपळाच्या वृक्षाखाली सत्याची अनुभूती घेण्यासाठी, दुःख काय, माणसाला दुःख काय होते, हे दुःखाचे कारण काय, दुःखाचा निरोध काय, दुःखमुक्तीचा मार्ग काय, याचं संपूर्ण हे सत्य, हे दुःख जाणून घेण्यासाठी ध्यान मनन चिंतन करत होते. तेव्हा अनेक प्रकारचं दुष्ट माराचं सैन्य, जसं कामभोग आहे, कामवासना आहे, अनेक अशा प्रकारचे दुष्ट माराचं सैन्य त्यांना आपल्या ध्येयापासून विचलित करण्यासाठी त्यांच्यावर वार करत होतं. त्यांच्या मनात कधी राग, कधी द्वेष, कधी लोभ, कधी मोह, कधी काम वासना, कधी अनेक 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 अशा प्रकारचे याचे ते. तेव्हा सिद्धार्थ गौतमाने काय सांगितलं, त्या दुष्ट मार सैन्याला काय सांगितलं, हे दुष्ट मार सैन्यांनो, मी तुम्हाला जाणलं, तुम्ही दुष्ट मार सैन्य आहात. तुम्ही मला माझ्या ध्येयापासून विचलित करू शकत नाही, कारण माझ्यामध्ये श्रद्धेचं बल आहे, माझ्यामध्ये श्रद्धेचं बल आहे. आणि तुम्ही मला माझ्या ध्येयापासून विचलित करू शकणार नाही. जर तुम्ही मला मनुष्यरूपी समजलं तर, मनुष्यरूपी देह माझा समजून जर तुम्ही माझ्यावर वार करत असाल तर तुमची अवस्था कशी होईल. जसं एखादा कुत्रा असतो आणि तो कुत्रा सुकलेलं हाडूक, माहीत आहे ना, सुकलेलं, त्याला त्याच्यावर मांस नाही, रक्त नाही, काही नाही, तर ते हाडूक जसं चावतो आणि चावल्यानंतर त्या हाडकाच्या जे शिरका होतात ते त्याच्याच जिभेला तोंडाला बुडतात आणि त्याच्या तोंडातून रक्त निघतात. आणि त्याला वाटते हाडकाचंच रक्त काय की, आणि म्हणून ते चाकत जाते, सारं त्याचं तोंड सडून जाते. तसंच तुम्ही मला मनुष्य देह म्हणून समजून माझ्यावर जर तुम्ही वार केला तर तुमची दशा त्या कुत्र्यासारखी होणार. म्हणजे श्रद्धा हे बल आहे, बल. मग ही श्रद्धा ठेवायची कोणावर, बुद्ध, धम्म आणि संघावर आपण श्रद्धा ठेवली पाहिजे. मग ही श्रद्धेने काय होते, जसं श्रद्धेला बुद्धांनी बल म्हटलं, इंद्रिय म्हटलं, धन म्हटलं, तसेच श्रद्धेला पुण्यधर्मसुद्धा म्हटलं आहे. एकदा नागसेन भंतीनी मिलिंद राजाला पुण्यधर्म म्हणून उपदेश केला होता. तेव्हा मिलिंद राजा म्हणतो की भंतीजी, पुण्यधर्म काय आहे. तेव्हा पुण्यधर्म मिलिंदाला नागसेनांनी 5 सांगितले. एक श्रद्धा, एक पुण्यधर्म आहे. श्रद्धा, वीर्य, स्मृती, समाधी आणि प्रज्ञा हे 5 पुण्यधर्म आहे. मग तुम्हाला पुण्य संपादन करायचं असेल तर तुमच्यामध्ये श्रद्धा पाहिजे. ते इतकं मोठं माणसाच्या जीवनामध्ये श्रद्धेला महत्त्व आहे. श्रद्धा हे पुण्यधर्म आहे, श्रद्धा हे बल आहे, श्रद्धा हे इंद्रिय आहे आणि श्रद्धा हे धन आहे. आणि म्हणून आपण सदैव भगवान बुद्ध त्यांनी दिलेला उपदेश म्हणजे धम्म, आणि तो उपदेश त्यांनी जगाला दिला, अशा प्रकारच्या संघावर आपण सदैव श्रद्धा ठेवली पाहिजे. आता तुम्ही म्हणाल आमच्यामध्ये बुद्धाची श्रद्धा आहे, आम्ही विहारात जातो, बुद्ध रूपापुढे अगरबत्त्या लावतो, मोमबत्त्या लावतो, फुलं वाहतो, पंचांग प्रणामही करतो, असं तुम्ही म्हणाल. आता बुद्धावर श्रद्धा ठेवायची म्हणजे काय, की बुद्धावर श्रद्धा ठेवणं म्हणजे बुद्धाचे जे गुण असतात त्या बुद्धाच्या गुणाचं स्मरण करणे. जे बुद्धाचे गुण आहेत, ते बुद्धाचे गुण आहेत, त्या बुद्धाच्या गुणावर स्मरण करणं.
इति पिसो भगवा अरंग समासंबुद्धो विद्या चरण संपन्नो सुगतो लोकविदु अनुत्तरो पुरुष धम्म सारथी सत्ता देव मनुष्यानंग बुद्धो भगवाती. हे बुद्धाचे गुण आहेत आणि हे गुण आपण चांगल्या तऱ्हेने समजून घेऊन त्याचा अर्थ जाणून त्याचं नेहमी आपण स्मरण केले पाहिजे. इति पिसो भगवा, असे ते भगवान. लक्षात, इतिपी म्हणजे असे, सो म्हणजे ते, भगवा म्हणजे भगवान, असे ते भगवान. आता भगवान हा शब्द तुमच्या कानात पडता क्षणीच तुम्हाला अनेक भगवानाचं सुद्धा स्मरण होते. अनेक भगवान जगामध्ये, अनेक भगवान झाले काय, हे भगवान ते भगवान ते भगवान असंच तुम्हाला भास होईल. तशातलाच प्रकार हा बुद्ध भगवान आहे की काय, तशातला तो भगवान नाही. भगवान या शब्दाचा अर्थ काय होते, भग म्हणजे भग्न, वाढ म्हणजे तृष्णा. ज्यांनी कामतृष्णा भवतृष्णा विभवतृष्णा भग्न केली, ज्याच्या कामतृष्णा भवतृष्णा विभवतृष्णा भग्न झाल्या त्याला भगवान म्हणतात. आलं लक्षात. बुद्धापुढे भगवान हा शब्द लावतात तर त्या भगवानाचा अर्थ काय, ते भगवान कोणता, ते देव परमात्मा ईश्वर याचा नाही तर तो भगवान. भगवान, वाण म्हणजे तृष्णा, भग म्हणजे भग्न नष्ट. ज्यांच्या सर्व कामतृष्णा भवतृष्णा विभवतृष्णा नष्ट झाल्या त्याला भगवान म्हणतात. आणि लक्षात तुझं. आणि मग आता हे कामतृष्णा भवतृष्णा विभवतृष्णा ज्याच्या नष्ट झाल्या त्याला भगवान म्हणतात. मग हे कामतृष्णा भवतृष्णा विभवतृष्णा नष्ट होण्याचा मार्ग कोणता, ही कामतृष्णा भवतृष्णा विभवतृष्णा नष्ट होण्याचा मार्ग कोणता, त्या मार्गाला भगवान म्हणतात, त्या मार्गाला बुद्ध म्हणतात. आहे का नाही. की जर तुम्ही त्या कामतृष्णा भवतृष्णा विभवतृष्णा नष्ट करण्याचा मार्ग तुम्ही जाणून घेतला, तो मार्ग समजून घेतला आणि तो मार्ग तुम्ही अंगीकारला, तर तुमच्यामध्ये सुद्धा त्या बुद्धानं स्मृती केल्यामध्ये तुमच्यामध्ये सुद्धा धम्मरूपी बुद्ध जागृत होतो. मग हे कामतृष्णा भवतृष्णा विभवतृष्णा नष्ट करण्याचा मार्ग कोणता, तो दुसरा तिसरा कोणताही मार्ग नाही, त्यालाच म्हणतात अष्टांगिक मार्ग. कामतृष्णा भवतृष्णा विभवतृष्णेला नष्ट करण्याचा मार्ग कोणता, त्याला अष्टांगिक मार्ग म्हणतात, त्यालाच मध्यम मार्ग म्हणतात. आणि या अष्टांगिक मार्गाला मध्यम मार्गालाच बुद्ध म्हणतात. की जेव्हा बोधिसत्व सिद्धार्थ गौतमानी क्रमाक्रमाने 37 बोधिपाक्ष्य धर्म पूर्ण केले, जो बोधिसत्व 37 बोधिपाक्ष्य धर्म पूर्ण करतो त्याची त्याला अनुभूती होते, तेव्हा तो बोधिसत्व बुद्ध बनतो. तर मग हे बुद्ध म्हणजे काय, तर 37 बोधिपाक्ष्य धर्म. आता बुद्धावर तुम्हाला श्रद्धा ठेवायची आहे, धम्मावर श्रद्धा ठेवायची आहे, संघावर श्रद्धा ठेवायची आहे, तर मग ती कोणावर ठेवावं लागेल, या 37 बोधिपाक्ष्य धर्मावर. का 37 बोधिपाक्ष्य धर्मालाच बुद्ध म्हणतात. की जो बोधिसत्व 37 बोधिपाक्ष्य धर्माला जाणून घेतो, समजून घेतो, त्याचं ध्यान मनन चिंतन करतो, त्याची अनुभूती होते त्याला, तेव्हा तो बोधिसत्व बुद्ध होतो. बुद्ध म्हणजेच मग वर्तमान काळातील 37 बोधिपाक्ष्य धर्म. या वर्तमान काळाचे 37 बोधिपाक्ष्य धर्म आहेत, त्यालाच बुद्ध म्हणतात, वर्तमान काळातला बुद्ध. आलं लक्षात. तर ते 37 बोधिपाक्ष्य धर्म कोणते, का तुम्हाला बुद्धावर श्रद्धा ठेवायची आहे की नाही. तुम्ही बुद्धं शरणं गच्छामि म्हणता की नाही, मी बुद्धाला शरण जातो, मी बुद्धाचं अनुसरण करतो, मी बुद्धाचा आधार घेतो, हा बुद्धं शरणं गच्छामीचा अर्थ होतो. मी बुद्धाला शरण जातो हा झाला शाब्दिक अर्थ. मी बुद्धाचं अनुसरण करतो म्हणजे ज्या मार्गाने बुद्ध गेले त्याच मार्गाने मी सुद्धा वाटचाल करतो, मी बुद्धाचा आधार घेतो, हा त्याचा अर्थ होतो. मग तुम्हाला बुद्ध समजला पाहिजे की नाही. बुद्ध म्हणजे दिसतं तिसतं काय नसून बुद्ध म्हणजे 37 बोधिपाक्ष्य धर्म. या 37 बोधिपाक्ष्य धर्माचं जेव्हा बोधिसत्व आचरण करतो, ध्यान करतो, मनन चिंतन करून त्याची अनुभूती होते, तेव्हा तो बोधिसत्व बुद्ध बनतो. मग हे 37 बोधिपाक्ष्य धर्म कोणते तुम्हाला समजायला पाहिजे की बुद्ध म्हणजे काय. आता तुम्ही बुद्धं शरणं गच्छामि म्हणता, अन्य मताचा तुमचा मित्र किंवा अन्य मताची तुमची मैत्रीण तुम्हाला म्हणेल आम्ही आमच्या दैवताला शरण जातो, जसे तुम्ही बुद्धाला शरण जाता, तर तेव्हा तुम्हाला सांगता आलं पाहिजे की बुद्ध म्हणजे काय. बुद्ध म्हणजे ईश्वर नाही, परमात्मा नाही, देव नाही, कोणत्याही प्रकारचं काय नाही. बुद्ध म्हणजे दुःखातून मुक्त होण्याचा मार्ग.
बुद्ध म्हणजे जन्ममृत्यूच्या चक्रातून मुक्त होण्याचा मार्ग. बुद्ध म्हणजे निर्वाण सुखाचा मार्ग. बुद्ध म्हणजे अनंत पद प्राप्त करण्याचा मार्ग. आणि तो मार्ग कोणता आहे तर हा 37 बोधिपाक्षी धर्म आहे. आता 37 बोधिपाक्षी धर्म तुमच्या कानावर पडतात, तुम्हाला असं त्याची भीती वाटेल, कोणत्या 37 बोधिपाक्षी धर्म? ते फार सोपे आहेत, ते सारं तुम्हाला माहीत आहे. बौद्ध धर्माचं गूढ असं तत्त्वज्ञान माहीत नाही असा मूर्खातला मूर्खही माणूस जगात नाही. म्हणजे गूढ तत्त्वज्ञान सदुसुद्धा नाही, अंतिम तत्त्वज्ञान प्रत्येक माणसाला माहीत आहे. अंगठा बहादर माणसाला सुद्धा माहीत आहे, पण त्यांना हे माहीत नाही की हे बुद्धानं सांगितलं. तर अशा या 37 बोधिपाक्ष धर्माचे संक्षिप्त रूप तुम्हाला सांगतो. त्याच्यामध्ये 4 स्मृती प्रस्थान, 4 त्याच्यानंतर 4 सम्यक प्रधान, त्याच्यानंतर 4 वृद्धिपाद, त्याच्यानंतर 5 बल, 5 इंद्रिय, 7 बोधांग आणि शेवटचा आहे अष्टांगिक मार्ग. जसं तुम्ही दूध आहे की दूध तपवल्यानंतर त्याची साय होते, ती मग त्याला विरंजन केल्यानंतर तर दाही होते, त्याला घुसवल्यानंतर मग त्याचं लोणी होते आणि ते तापल्यानंतर तर काय होते त्याचं तूप होते. तुपाच्या नंतर काय आहे का शेवटी? तसंच आहे 4 स्मृती प्रस्थानाची, 4 सम्यक प्रधानाची, 4 उद्दीपादाची, 5 इंद्रियाची, 5 बलाची, 7 बोधांगाची भावना केल्यानंतर शेवटी मग अष्टांगिक मार्ग होतो. आणि त्या अष्टांगिक मार्गाचं पालन केलं, त्याचं ध्यान केलं, मनन केलं, त्याची अनुभूती झाली की तेव्हा तो बोधिसत्व बुद्ध बनतो. ऐक ना, आता हे 4 स्मृती प्रस्थान काय? आपण तुम्हाला काय करता, तुम्हाला बुद्धाचं मनन चिंतन करायचं आहे की नाही? बुद्धाचं ध्यान, बुद्धाचं मनन चिंतन तुम्हाला करायचं आहे की नाही? आपण म्हणतो बुद्धाला तुम्हाला शरण जायचं आहे की नाही? तर ते बुद्ध म्हणजे हे 37 बोधिपाक्षी धर्म आहेत. या 37 बोधिपाक्षी धर्माला समजून घेऊन त्याप्रमाणे जर माणसाने आचरण केलं, मनन केलं, चिंतन केलं तर मनुष्याच्या कामतृष्णेचा नाश होतो, मनुष्याच्या भवतृष्णेचा नाश होतो, मनुष्याच्या विभवतृष्णेचा नाश होतो आणि तेव्हा तो सत्व मग भगवान बनतो. ऐक नाही, म्हणजे भगवान या शब्दाचाच अर्थ काय की ज्याच्या कामतृष्णा, भवतृष्णा, विभवतृष्णा भग्न झाल्यात, नष्ट झाल्यात त्याला भगवान म्हणतात. मग हे कामतृष्णा, भवतृष्णा, विभवतृष्णा नष्ट करण्याचा मार्ग कोणता? तर तो मार्ग आहे मग हे 37 बोधिपाक्षी धर्म. लज्जा हे धन आहे. दारू पिता लाज वाटली पाहिजे. बुद्ध धम्म संघ सोडून दुसरं कुठचं शरण जाता तेव्हा तुम्हाला लाज वाटली पाहिजे. लज्जा ही धन आहे. म्हणतात ना निर्लज्जम सदा सुखी. त्याला लाजच नाही, त्याला त्याच्या जीवनात काय होणार? बिडी ओढताना बौद्ध माणसाला लाज वाटली पाहिजे, हा माझ्या पंचशिलेचा भंग आहे. दारू पिताना लाज वाटली पाहिजे, माझ्या पंचशिलेचा भंग आहे. तंबाखू खाताना लाज वाटली पाहिजे, पंचशिलेच्या 5व्या शिलेचा भंग आहे. जर त्याच्याकडे लज्जा धन नसे तर त्याच्यासारखा दुःखी गरीब जगात कोणीच नाही. आणि म्हणून तुम्हाला सुखी बनायचं असेल, श्रीमंत बनायचं असेल, जिथे जाईल तिथे मान सन्मानाने जायचं असेल, मरताना सुखाचं मरायचं असेल, बेल्यानंतर सुगतील जायचं असेल तर भगवान बुद्धाने सांगितलेल्या या संपूर्ण धम्माचं आचरण करा, सुखी बना. हीच मी शुभकामना व्यक्त करून छोटीशी माझी धम्मदेशना समाप्त करतो. भवतु सबमंगलं, सर्वांचं कल्याण हो. आपण उपकृत झालोत की आपणास पंतजींनी धम्मदेशना देऊन उपकृत केलं. आणि सर्वात महत्त्वाचं आहे की मार्गावरती चालण्याकरता विश्वास असायला हवा. आणि विश्वास तिथूनच येतं की जेव्हा श्रद्धा असेल. म्हणून म्हटलं जातं आहे की श्रद्धा असं बल आहे. भंतेजींनी श्रद्धेला बल म्हटलं आहे ना. आणि बल अशी वस्तू आहे की त्या म्हणजे पालीमध्ये म्हटलं जातं की श्रद्धा तरती ओघंग, की कुठल्याही प्रवाहाला जर तरायचं असेल, तरून जायचं असेल, पार करायचं असेल तर श्रद्धा असायला हवीत. आणि त्यातही बुद्ध धम्म संघाच्या प्रती जर श्रद्धा असेल तर नक्कीच आपण सुखी राहणार, नक्कीच आपण प्रसन्न राहणार, प्रफुल्लित राहणार, आनंदित राहणार. कारण बुद्ध आपल्याकरता एक मच आयडियल आहेत.
आणि त्याला फॉलो केलो म्हणजे भंतेजीच्या मताप्रमाणे बुद्धालाचं अनुकरण करणं म्हणजेच धम्मजीवन जगणं आहे. आणि जेव्हा धम्मजीवन जगायला लागलात म्हणजेच शिलाचं पालन करणे पालन करायला लागलात तर हे सारे प्रश्न सुटतात तो आपले, ज्यातून आपण प्रसन्न प्रफुल्लित आणि आनंदित किंवा निरोगी पण राहू शकतो आहे. एवढे साधे साधे उपाय तथागतांनी आपल्याला सांगितलं आणि ते आपल्या भंतेजींनी आपल्या धम्मदेशनेतून दुःखपत्ताचनी दुःखा भयपत्ताचनी भया शोकपत्ताचनी शोका हुन्तु सभ्येऽपि पाणिनो एतावता च अम्मेहि सम्मतं पुय्य सम्पदं सब्बे देवा अनुमोदन्तु सब संपत्ति सिद्धिया दानं ददन्तु सद्धाय शीलं रक्षन्तु सर्वदा भावनाभिरता हुन्तु गच्छन्तु देवतागता सब्बे बुद्धा बलपत्ता पच्चैकानं च यं बलं अरहन्तानं च तेजेन रखं वन्दामि सभसो आकाशठा च भूमठा देवानागा महेद्दिका पुण्यं अनुमोदित्वा चिरं रक्षन्तु देशनं आकाशठा च भूमठा देवानागा महेद्दिका पुण्यं अनुमोदित्वा चिरं रक्षन्तु मं परन्ति. षठा च भूमठा देवानागा महेद्दिका पुण्यं अनुमोदित्वा चिरं रक्षन्तु त्वं परन्ति. सभीतियो विवज्जन्तु सर्वरोगो विनश्यतु माते भवन्त्वन्तरायो सुखी दीर्घायुको भव. अभिवादनशीले सा निचं वड्ढापचायिनो चत्तारो धम्मा वर्धन्ति आयुवन्नो सुखं बलन्ति. साधु साधु साधु.